अरे नको रे. उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर टीका केली. टीका करत असताना खालून काय आवाज आला? ठाकरेंनी फडणवीसांवर केलेली टीका का ठरते चर्चेचा विषय? जाणून घेऊयात. आत्ताचे आपले उपमुख्यमंत्री आनंद आहे. मी कोणाला काय वाईट म्हणत नाही. आणि आता देवेंद्र फडणवीसांबद्दल मी काही बोलायचं सोडून दिलं, कारण काही म्हटलं तरी त्याचा बोबाटा होतो. नाही म्हणून मी पहिलं बोललो होतो. मी एकदा त्यांना फडतूस बोललो होतो, आता नाही बोलणार. एकदा कलंक बोललो होतो, आता नाही बोलणार. आता थापाड्या बोलायचं होतं, पण आता नाही बोलणार. कारण मी काही बोललं तरी त्याचा बोबाटा होतो. पण ते राज्यात दुष्काळ पडला असताना जपानला गेले. मी फडतूस बोललो, आता बोलणार नाही. एकदा कलंक बोललो होतो, आता बोलणार नाही. आता थापाड्या बोलायचं होतं, पण नाही बोलणार. नाही बोलणार नाही बोलणार म्हणत उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना चांगलंच सुनावलं. एखाद्याच्या कानाखाली मारून त्याला सॉरी म्हणावं, अशीच काहीशी टीका उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली आहे. पण उद्धव ठाकरे फडणवीसांवर बोलत असताना खालून नेमका काय आवाज आला? तुम्हीच ऐका. पण ते राज्यात दुष्काळ पडला असताना जपानला गेले. अरे नको रे. उद्धव ठाकरे यांची हिंगोलीत सभा पार पडली. या सभेत उद्धव ठाकरेंनी भाजप सहित अजित पवार, एकनाथ शिंदे यांना चांगलंच धारेवर धरलं. याच सभेत उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चांगलंच फैलावर घेतलं. मी फडणवीसांवर काहीही बोललो तरी त्याचा बोबाटाच होतो, असं म्हणत त्यांनी यापूर्वी फडणवीसांवर काय काय टीका केली आहे याची उजळणी केली. आत्ताचे आपले उपमुख्यमंत्री आनंद आहे. मी कोणाला काय वाईट म्हणत नाही. आणि आता देवेंद्र फडणवीसांबद्दल मी काही बोलायचं सोडून दिलं, कारण काही म्हटलं तरी त्याचा बोबाटा होतो. नाही म्हणून मी पहिलं बोललो होतो. मी एकदा त्यांना फडतूस बोललो होतो, आता नाही बोलणार. एकदा कलंक बोललो होतो, आता नाही बोलणार. आता थापाड्या बोलायचं होतं, पण आता नाही बोलणार. कारण मी काही बोललं तरी त्याचा बोबाटा होतो. उद्धव ठाकरे फडणवीसांवर टीका करत असतानाच लोकांमधून काय आवाज आला? तुम्हीच ऐका. पण ते राज्यात दुष्काळ पडला असताना जपानला गेले. लोकांमधून हा आवाज आल्यावर उद्धव ठाकरे काय म्हणाले ते पण ऐका. अरे नको रे. अरे टरबुजाच्या झाडाला सुद्धा पाणी लागतं. लोकांमधून आवाज आला त्यावर उद्धव ठाकरेंनी देखील मिश्किल प्रतिक्रिया दिली आणि यावर मी बोललोच नाही अशी सावध प्रतिक्रियाही उद्धव ठाकरेंनी दिली. उद्धव ठाकरे फडणवीसांवर दरवेळी थेट हल्ला करतात, पण यावेळी मी बोललोच नाही, मी बोलत नाही असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्ष फडणवीसांवर निशाणा साधलाय. आता यावर फडणवीस काय पलटवार करतात हे पाहणंच औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मी असं काही म्हणत नाही, अजिबात म्हटलेलं नाही. पण आता ते जपानला गेले होते आणि चांगली गोष्ट आहे की कोणाला तरी एक वाटलं की आपल्या राज्यामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत, म्हणून आपले उपमुख्यमंत्री इथून जे थेट उठले. म्हणजे इकडे दुष्काळ पडलेला असताना सुद्धा जपानला गेले, तिकडे डॉक्टरेट घेतली आणि परत आले. पण मला त्यांना विचारायचं आहे की काय माननीय उपमुख्यमंत्री महोदय, तुमचा हा प्रयत्न अगदी स्तुत्य आहे. आम्ही तुमचं कौतुक करतो, चांगलं बोलतो तुमच्याबद्दल. कलंक फडतूस बिडतूस काही बोलत नाही आहोत. पण तुम्ही सत्तेवर येण्यापूर्वी आपलं जे सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्या आघाडीच्या काळामध्ये सरकारच्या काळात जे उद्योगधंदे राज्यात आले होते, जे उंबरठ्यावरती होते, ते तुमच्या डोळ्या देखत राज्याच्या बाहेर जास्तीत जास्त गुजरातला गेले. तिकडनं जपानच्या ऐवजी गुजरातमध्ये गेलेले उद्योग तुम्ही परत आणू शकता का? देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.